या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम। बोगस कीटकनाशकांचे पैसे आंबा बागायतदार देणार नाहीत। आणि कोकण सात लाईव्हच्या गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। थ्रिप्स रोग नियंत्रणात येत नसल्यामुळे देवगड येथील शेतकरी बागायतदार हतबल झाले आहेत। थ्रिप्स या रोगावरती बाजारामध्ये महागडी अशी औषधं आहेत, मात्र ही औषधे फवारणी करून देखील रोग नियंत्रणात येत नसल्याचं बागायतदारांकडून सांगण्यात येत आहे। पाहूयात। मी हर्षद जोशी, वाडा गावातला एक बागायतदार आहे। मी सुद्धा कृषी विद्यापीठ दापोलीला कृषीमध्ये डिग्री घेतल्यानंतर आंबा या उद्योगामध्ये काम चालू केलं। गेल्या काही वर्षांमध्ये थ्रिप्सचा जो वाढता उपद्रव चालू झाला, त्यामध्ये यंदाचं वर्ष सर्वात जास्त थ्रिप्सचा अटॅक असण्याचं आहे आणि देवगड परिसरातील सर्वच बागायतदारांना थ्रिप्सने भरपूर सतावलेलं आहे। बागायतदारांची कोणतीही याच्यात काम करताना बाबा त्यांची कमतरता आहे असंही दिसत नाही। त्यांची सर्व प्रकारची जी काय औषधं असतील किंवा आणखीन काही उपाययोजना असतील करण्याची मानसिक तयारी आहे आणि त्यांनी ती करूनही झालेली आहेत। परंतु थ्रिप्सची जी आता औषधांना दाद न देण्याची जी आता नवीन प्रजा निर्माण होते, त्याच्यावर नवीन संशोधन मात्र तेवढ्या गतीनं होताना दिसत नाही आहे। म्हणजे संशोधनाच्या पेक्षासुद्धा नवीन जो थ्रिप येतो तो जास्त प्रगत आहे असं म्हणावं लागेल। काही वेळेला असं दिसतं की काही वेळेला जी औषधं बॅन होतात त्यावेळेला ती खरोखरच मानवाला हानिकारक असतील, त्याची अनेक चांगली कारणंही असतील। परंतु काय होतं की एखादं परिणामकारक कीटकनाशक जेव्हा अचानक बॅन होतं किंवा 1-2 वर्षांनी बॅन होणार आहे असं सांगितलं जातं आणि मग ते बॅन केलं जातं। परंतु त्याच कीटकनाशकाची जागा भरून काढणारं दुसरं एखादं परिणामकारक औषध आपल्याकडे आहे का, याचा विचार कृषी विभागाकडून झाला आहे की नाही अशी आम्हाला शंका वाटते। एक उदाहरण द्यायचं झालं तर डायक्लोरवास हा घटक असणारं नुवान वगैरे नावाने मार्केटमध्ये जे औषध होतं, ते कमीत कमी समोर असणाऱ्या कीटकाला तात्काळ मारायचं काम करायचं। पण एक 3 ते 4 वर्षापूर्वी ते बॅन झालं आणि त्याच्यानंतर एकही स्प्रे त्याचा आपल्या इकडे आंबा या पिकामध्ये सुद्धा व्हायचा तो बंद झाला। सुरुवातीला 3 ते 4 स्प्रे तरी मिनिमम त्याचे व्हायचे एकूण स्प्रे शेड्यूलमध्ये, पण ते बॅन होत असताना इतकं तात्काळ कीटकाला मारणारं दुसरं कोणतंही औषध आपल्याकडे उपलब्ध असलेलं दिसत नाही। मग अशा प्रकारे हे एक उदाहरणादाखल आपल्याला दिलं आहे, हे एक उदाहरण नुवान किंवा डायक्लोरवास या घटकाचं। अशा प्रकारे जेव्हा कीटकनाशकं बॅन होत आहेत, चांगल्या हेतूनं बॅन होत असतील, मी काय असं म्हणत नाही ते बॅन करता चूक आहे, पण ते बॅन करत असताना त्याची जागा भरून काढणारं दुसरं औषध जर नसेल तर त्याला थोडं थांबावं कृषी विभागाने। आमच्याकडे दुसरं एखादं परिणामकारक शस्त्र किंवा अस्त्र हातात आधी द्यावं आणि मग हातातलं चांगलं अस्त्र काढून घ्यावं असं माझी एक कळकळीची विनंती कृषी विभागाला आहे। आणि या प्रकारे बॅन करत असतानाच त्याच्या मागे जे कारण दिलं जातं की हॅझर्डस टू वॉटर बॉडीज, म्हणजे पाण्याच्या स्रोतांना त्याचा विषारी घटक त्रास देतो, तसं म्हटलं तर सगळीच कीटकनाशकही विषारी आहेत। कोणत्याही कीटकनाशकाने जलस्रोत काय शुद्ध होणार नाहीत असं जर कारण द्यायचं असेल तर मग सर्वच कीटकनाशक एकाच दिवशी बॅन होणार आहेत का, त्याचं उत्तर नाही असं आहे। बरं, मानवी आरोग्याला हानिकारक आहेत कीटकनाशकं म्हणून बॅन होतात असा जर आपण विचार केला तर मानवी आरोग्याला हानिकारक अनेक गोष्टी आज पूर्ण देशभर चालू आहेत, त्या सगळ्या बॅन करण्याच्या दृष्टीने विचार होतो का, तर नाही। मग कृषी विभागाकडेच बघत असताना इतक्या प्रायोरिटीने ती बॅन करताना औषधं जेव्हा बघितलं जातं कृषी विभागाकडे, त्यावेळी आपल्याकडे दुसरं कोणतंही कीटकनाशक नाही। हे आज थ्रिप्सचा अटॅक वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे असं मला वाटतं। कारण त्यांच्याकडेच कृषी विभाग जेव्हा एखादं औषध रजिस्टर करेल त्यानंतर ते औषध मार्केटमध्ये येतं आणि त्यानंतर ते बागायतदारांच्या हातात पडतं। जर कृषी विभागाने एखादं परिणामकारक औषधच रजिस्टर केलं नाही जे थ्रिप्सला मारतं असं कागदोपत्री लिहून त्याचं लेबल क्लेम करून थ्रिप्स झाडावरचा मरत नाही। आपण जर म्हटलं की हे औषध थ्रिप्सला मारणार आहे पण ते
थ्रिप्सला समोर झाडावर मारताना दिसलं तर ते थ्रिप्ससाठी आपण फवारणार आहोत. अशा प्रकारे कृषी विभागानं सांगावं की हे औषध तुम्ही फवारा. आज रात्रीसुद्धा आम्ही पत्त्या लावून फवारणी करायला तयार आहोत. एकही दिवस आम्ही घालवणार नाही. असा जेव्हा वेळ जातो माणसाचा त्यावेळी एखादी पूर्ण बॅचच्या बॅच मोहराची पूर्ण फुकट जाते. आणि आता गेल्या 15 दिवसात हेच झालं आहे. मग नंतर ते शास्त्रज्ञ येऊन बागेत येऊन फिरून करणारच काय, त्याची परीक्षणं करून पुढच्या वर्षी त्याचा रिझल्ट आपण लावू की त्याचा उपयोग होणारं कीटकनाशक आणूया. पण आत्ता आपल्याकडे थ्रिप्सला कंट्रोल करणारं एकही कीटकनाशक परिणामकारक नाही. ही कृषी विभागाला लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखा एकही उपाय असा नाही की ह्याने तुमचा थ्रिप्स कंट्रोलमध्ये येईल. बरं, असंही कुठे दिसत नाहीत की कृषी अधिकारी कुठे बागायतदारांना सल्ला देत आहेत की हे औषध तुम्ही या प्रमाणात फवारा तर तुमचा हा थ्रिप्स कंट्रोल होईल. म्हणजे असं कुठे प्रयत्नही फार मोठा झालेला दिसत नाही. मग ह्या जेव्हा अडचणी होत आहेत बागायतदार कुठेतरी त्याचा आवाज उठत असं दिसतं त्यावेळीच कुठेतरी फक्त व्हिजिट होताना दिसते बागेमध्ये कृषी विभागाची. जरा थोडंसं डोळसपणे कृषी विभागानं बागायतदारांकडे बघावं. केवळ अनुदानांचं वाटप करणं हे एकमेव धोरण कृषी विभागानं आपलं आहे असं ते इतक्यापुरतं मर्यादित राहू नये की कीटकनाशकांच्या विक्रीपासून त्याच्या कीटक कंट्रोल होण्यापर्यंत त्यांनी पूर्णपणे डोळसपणे पाहिलं तर आपण हे सगळ्यांनी एकत्रित आलो तर अशा प्रकारच्या फार मोठ्या अटॅक्सना आपण तोंड देऊ शकतो याच्यापुढे. तर माझं हेच म्हणणं आहे की कृषी विद्यापीठाला बरेच वेळा टार्गेट केलं जातं पण कृषी विद्यापीठ हे बरंचसं संशोधन आणि असलेलं ज्ञान वितरित करणं याच्याकडे जास्त एंगेज असतं. कृषी विभागातून त्यांनी पुढे आपल्याकडे कृषी विभाग आपल्याला साथ देईल अशी अपेक्षा करूया. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर या थ्रिप्स याविषयी जर योग्य उपाय निघाला तरच आंबा धंदा हा यापुढे टिकेल. कारण आत्ता आम्ही 6 ते 7 हजार पेटी यंदा सीझनची आम्ही टार्गेट करत होतो. जेमतेम आम्ही 2,500-3 हजारपर्यंत जाऊ की नाही अजून गॅरंटी नाही. असं जर असेल तर इकॉनॉमिक्स पूर्णपणे बदलतं या धंद्याचं. यामुळे लवकरात लवकर कृषी विभागाने थ्रिप्सला परिणामकारक औषध उपलब्ध करून द्यावं अशी माझी कृषी विभागाला नम्र विनंती आहे. आजकाल दुकानातनं सुद्धा जी कीटकनाशकं दिसतात जी थ्रिप्ससाठी वापरली जातात बागेत ती ॲक्च्युली काय थ्रिप्सला मारण्यासाठी औषधं आहेत असं कुठे रजिस्टर झालेलं नसतं ते औषध. परंतु कुठे केव्हा तरी याचा रिझल्ट आलेला दिसतो. मग माणसाला जेव्हा ऑप्शन नसतं त्यावेळी कोणतरी सांगतं की हे औषध मारून बघूया मग थ्रिप्स मरतो का बघू. अशासाठी औषधं फवारली जातात. ॲक्च्युअल थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी हे स्पेशल औषध आहे. असं कुठलं औषध असेल तर ते स्पिनोसाइड वगैरे आहेत पण त्याने फार मोठा कंट्रोल बागेत होताना दिसत नाही. अशा प्रकारे जेव्हा औषधं रजिस्टर करून दुकानात येतात त्यावरही क्वालिटी कंट्रोल करण्याचं काम कृषी विभाग करतं पण अधिक डोळसपणे किंवा अधिक ॲक्टिव्हली ते काम होण्याची गरज आहे. म्हणजे उगाचच कुठली तरी औषधं लोकांच्या माथी ती बसणार नाहीत आणि विनाकारण खर्चही होणार नाही आणि मधला जो वेळ जातो कीटक कंट्रोल करण्यामागे तोही बागायतदारांचा जाणार नाही. थोडा बोगस हा शब्द वापरला जातो पण बोगस किंवा भेसळ हा शब्द वापरण्याचा अधिकार फक्त कृषी विभागाला दिलेला आहे. कारण जोपर्यंत त्याचं लॅब टेस्टिंग होत नाही तोपर्यंत कोण म्हणू शकत नाही की हे बोगस किंवा भेसळयुक्त आहे असं. त्यामुळे ते काम सगळं कृषी विभागचंच आहे आणि सर्व हे त्यांनी लवकरात लवकर याच्याकडे फार डोळसपणे पाहावं. दुकानदार कोणतंही औषध तसं बनवून विकत नाही. पूर्णपणे पॅक असणारी कंपनीकडनं आलेली बॉटल तो बागायतदारांना किंवा शेतकऱ्याला देत असतो. त्याच्यामुळे क्वालिटी आज काय आहे त्याचा मेंटेन कशी करायची क्वालिटी किंवा आतला जो घटक काय तो छापलेला असतो तो कंपनीने असतो. ह्याच्यात दुकानदाराचा रोल फक्त बिल करून ती विकणे एवढाच असतो. त्यामुळे कृषी विभाग आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी यांनी क्वालिटी या विषयावर फार डोळसपणे याच्यावर बघण्याची गरज आहे. अनेक वेळा असं दिसतं रिसर्जन्स असं म्हणतात की एखादी पिढी एखाद्या कीटकनाशकाला तोंड द्यायला लागते किंवा ती रेजिस्टन्स दाखवायला लागते मग पुढची पिढी त्या औषधाला दाद देत नाही. अशा वेळेला आपल्याला औषधंही बदलावी लागतात. पण बऱ्याचशा गोष्टी मी काल एका फेसबुकच्या पोस्टवरही कमेंट केली तसंच झालं आहे की आपण कीटकनाशक बनवणारे नाही आहोत. जी आपल्याकडे उत्पादनं अवेलेबल आहेत ती फक्त वापरणारे आपण बागायतदार असतो. त्यामुळे आत्ता एकही ऑप्शन नाही त्यामुळे जास्त ऑप्शन निर्माण करून द्या हे सांगणं आत्ता फारच लवकर आपण बोलतोय असं होईल. पण कमीत कमी 5-7 ऑप्शन तरी असावी की एका कीटकाला ते पूर्णपणे कंट्रोल करतात. त्यावेळी आपण त्याला ऑप्शन म्हणून अल्टरनेट स्प्रे घेऊ शकतो. तो थ्रिप्सचा अटॅक हा आपल्याकडे साधारण डिसेंबर एंडिंगला येतो तो फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चपर्यंत चालूच असतो. मग एखाद्या औषधानं त्याला जर कंट्रोल मिळतो असं दिसलं तर तो बागायतदार त्याला मारण्यासाठी तेच औषध सारखं मारत राहणार. मग ते जर परिणामकारक असेल तर तो थ्रिप्स ते पचवायला लागतो आणि पुढची प्रजा असते ती त्याच औषधाला पुन्हा दाद देत नाही. याचा अर्थ ते औषध बाद आहे असं नव्हे. त्यामुळे त्या औषधाला अशा वेळेस दोष देण्याचा अर्थ नाही. त्यामुळे आपल्याकडे 2 ते 3 तरी मिनिमम ऑप्शन हवेत जे कृषी विभागाने आपल्याला अवेलेबल करून द्यायचे आहेत. आपण बागायतदार म्हणजे काय मॅन्युफॅक्चरर नव्हेत औषधांचे किंवा दुकानदारसुद्धा नव्हे. त्यामुळे कृषी विभागाचं काम फार मोठं आहे की आंबा धंदा हा जर नीटपणे टिकायला हवा असेल तर कृषी विभागाने आमच्यात फार अगदी मिसळून राहून काम करायला पाहिजे. बागायतदारांशी चर्चा काय होतं बऱ्याच वेळेला कालावधी निघून जातो आणि नंतर जे झाडावर शिल्लक राहिलेलं असतं ते
वाचवण्यापलीकडे आमच्या बागायतदारांना काहीही ऑप्शन नसतो किंवा नवीन मोहर येतो का याची वाट बघत राहायची. काही आंबे सुरुवातीला आता दिसतात, मार्केटलाही जात आहेत, याचा अर्थ तो आंबा हा पूर्ण सीझनचा खर्च भागवायला पुरेसा आहे असं नव्हे. त्यामुळे आता जो मधल्या बॅचचा जो आंबा आहे, एप्रिलला जो तुटतो, तो व्हॉल्यूम जो आहे तोच जास्त करून आपला मॅक्झिमम इन्फ्लो म्हणजे कॅश इन्फ्लो म्हणजे पैशाची आवक आपल्याला मॅक्झिमम देणारा जो आंबा आहे ती बॅच बऱ्यापैकी आता गेलेली आहे. याचा म्हणून काय आपण कोणीही शांतपणे बागायतदार किंवा ती रडत बसलेला दिसणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की त्या तो खूप प्रॉफिटमध्ये असणारं जे पीक आहे झाडावरचं ते वाचवण्याच्या मागे प्रत्येकजण धावतो. त्यामुळे कृषी विभागाने आमच्याकडे फार जवळून बघायला पाहिजे प्रत्येक बागायतदाराकडे आणि त्यांना कमीत कमी वेळेत थ्रिप्स आणि इतर सर्व कीटकांना कंट्रोल करण्यासाठी हमखास अशी 5 ते 7 प्रत्येक कीटकाला मारणारी 5 ते 7 ऑप्शन्स निर्माण करून द्यायला हवे. तर आपण याच्यातनं संकटातून बाहेर पडू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मागे गणेश जयंतीनिमित्त सावंतवाडीत ठिकठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला. गणेश मंदिरात भाविकांच्या उपस्थितीत गणेश जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरासह तालुक्यात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या. कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्मा स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्ता घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपात प्रवेश केला.
देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या भाजपा कार्यालयात हा सोहळा पार पडला. माननीय अध्यक्षजी, आज आमच्या सगळ्यांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्रातलं एक अतिशय ज्येष्ठ नेतृत्व, अनेक वर्ष महाराष्ट्र विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, या गिरीश भाऊ इकडे आहे मागे. अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, विविध मंत्रिपद ज्यांनी भूषविली आणि 2 वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली, असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत. मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना विनंती करेन की त्यांनी अशोकरावांचा प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा. अमर राजूरकरजींचा देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे. अमर राजूरकरजी आपल्याला माहिती आहे नांदेडचे आहेत, माजी आमदार आहेत, विधान परिषदेचे सदस्य राहिले आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचे पदाधिकारी म्हणून वर्षानुवर्ष त्यांनी काम केलं आहे. त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय. भारत माता की जय, भारतीय जनता पक्षाचा जय हो. सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेब, अमर राजूरकरजी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची शक्ती ही भक्कम झाली आहे, ती वाढली आहे, याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही. आज आपण पाहतोय की देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी ज्या प्रकारे भारताला विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वाकडे नेण्याचं काम सुरू केलं आणि जो बदल, जे परिवर्तन भारतामध्ये दिसायला लागलं, त्यामुळे देशभरातल्या अनेक चांगल्या नेत्यांना आपणही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करावं, मोदीजींसारख्या एका मजबूत नेतृत्वासोबत काम करावं, मोदीजींचा जो देशाला पुढे नेण्याचा हा प्रयत्न आहे, या प्रयत्नामध्ये आपणही वाटा उचलावा, अशा प्रकारचा विचार अनेक नेत्यांमध्ये त्या ठिकाणी आला आणि त्यातलं एक प्रमुख नेतृत्व म्हणून माननीय अशोकराव चव्हाणांकडे आपण बघू शकतो. अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त प्रवेश केला
त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्य धारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या, बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही, लालसा नाही. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे. आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झालाय, अमर राजूरकरजींचा प्रवेश झालाय, पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू. महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल, हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस जी, आधी मराठीत केलं तरी चालेल. महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे काय भाजपचे मुंबई भाजपचे सवयीचा परिणाम आहे. 50 वर्षाची सवय आहे. 50 वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे. तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे. कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा, परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, खासदार प्रताप पाटील, आमचे पालकमंत्री गिरीश महाजन, लातूरचे आमचे खासदारजी, ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजूरकरजी आणि सर्व विधान परिषदेतील आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डाजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, बावनकुळेजी, आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते, ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं. म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा, सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडेही जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे. विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन. इतके वर्ष मी गेल्या 38 वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे, सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपला करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे. या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे. मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन, डेव्हलपमेंटल ऍटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे. देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते, मी मुख्यमंत्री होतो, तोही कालावधी त्यांनी अनुभवलेला, मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही एक दुसऱ्याला साथ मी दिलेली आहे. आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही. ठीक आहे, काही सहकारी तक्रारी होत्या, मान्य करेन, सरसकट सर्वांनाच काही समाधानाचं म्हणणार नाही, परंतु न्याय जिल्ह्याला, मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे. असो, त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी आजवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना
तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेन. पक्षालाही कसं ताकद मिळेल, आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये, देशात तर मिळेलच, महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे, जो प्रयत्न आहे, तो निश्चित माझ्याकडून होणार आहे. हे राजकारण हे एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी कालही स्पष्ट केलेलं आहे. मला ठीक आहे, पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात, कोणी काही टिप्पणी करते, काही लोकांनी समर्थन केलंय, विविध ज्याला आपण म्हणू की मतभिन्नता असू शकते. व्यक्तिगत स्वरूपाचे कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाहीत, करणार नाही. मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे. मला बावनकुळेजींनी आताच पावती दिलेली आहे पक्ष प्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उधार ठेवलेलं नाही. जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्ष प्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत. आम्ही म्हणजे मला सांगायला हरकत नाही, आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप कधी केले मी तरी कोणावर केले नाही. आणि जे चांगलं काम झालं, आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊंनी वेळोवेळी केली. आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे. कधी वेळेवर आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात, तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही. हेतू तो नाही आहे. महाराष्ट्राची जी परंपरा आहे, जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून, ती प्रामाणिकपणे विरोधात असताना केलेलीच आहे. परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत जाऊन पलीकडे जाऊन महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका वठवायची असतील, पक्ष धोरणं असतील, कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील, ती सर्वांनीच राबवलेली. म्हणून ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हा सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे. एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल. पक्षाच्या भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे. कुठलीही मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही. जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल. माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानते. या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो. ठीक आहे, हा माझा व्यक्तिगत निर्णय होता, मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात काल परत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला. म्हटलं शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथं आहे त्याचं काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा तेव्हाच मी त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे. त्यामुळे मित्र बस एवढंच या निमित्ताने मला सांगायचं. मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही. मी सुद्धा या पक्षात नवीनच आहे, त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चित योग्य वेळी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. हे बोगस औषधं ह्या कंपन्या ह्या डीलरच्या माध्यमातून विकतायत. मूळ ह्या कंपन्यांची चूक आहे, एक लक्षात घ्या. डीलर लोक त्यांच्या अग्रीमेंटची बांधील असतात, कराराची बांधील असतात की त्यांनी जे दिलं त्यांना ते विकायलाच लागतं, नाही तर त्यांचा करारच ते लोक कॅन्सल करून टाकतील. म्हणून मुळामध्ये ह्या कंपन्यांना इथे बोलवण्याचं काम आम्ही करणार आहे, जे आतापर्यंत मला नाही वाटत कधी झालेलं आहे.
त्या कंपन्यांना आम्हाला उत्तर देणं बांधील आहेत की बाबा तुम्ही जे औषधं विकताय ते अगर फ्रॉड निघत असतील, तो डुप्लिकेट निघत असतील, त्याच्यामुळे आम्हाला फायदा भेटत नसेल तर त्या कंपन्यावर उद्या आम्ही 424 केस चालू ना, आम्ही फौजदारी खटला चालू आम्ही की तुम्ही विकता. आता उदाहरण कोरोना काळात जोपर्यंत व्हॅक्सिन बाहेर आली नाही त्याच्या अगोदरच कोणी अगर कोरोना व्हॅक्सिनच्या नावाने अगर विकायला सुरू केलं असतं तर माणसं अजून मोठ्या प्रमाणामध्ये आणि मरायला सुरू झाली असती आणि कंपन्यांवर कारवाई झाली असती. त्याच पद्धतीची कारवाई आता यापुढे आम्ही करणार, जेणेकरून हा काय थ्रिप्स नावाचा शेवटचा रोग आंब्यावर येणार नाही. भविष्यामध्ये पण कुठलाही ही अशी हिंमतच होता कामा नाही आमच्या शेतकऱ्यांना आणि आंबा बागायतदारांना फसवण्याची. त्यांचे हात कापले पाहिजे. ते नाही बाबा देवगड आणि या सिंधुदुर्गामध्ये अशी मस्ती करायची नाही. म्हणून जे काय बैठका, जिथे 100 बैठका घ्यायला लागतील तर घेणार, पण एकदाच ही जे काय म्हणजे ही जी काय चुकीची पद्धत आहे ना ती आम्ही मोडून काढणार. फसवणूक या कंपन्या करतायत. मी देवगड तालुक्यातल्या डीलर्सना पण विनंती करीन, तुम्ही शेवटी आमच्याच तालुक्याचे आहात, आमच्याच शेतकरी आहात, आमचेच बांधव आहात. अशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून कोण फसवणूक करत असेल, ह्या कंपन्या फसवणूक करत असतील तर ते तुम्ही स्वतःहून थांबवलं पाहिजे. स्वतःहून त्यांना त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे की बाबा जेव्हा औषधच मार्केटमध्ये जाहीर झालं नाही तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हाला विकायला लावताय. म्हणून येणाऱ्या 16 तारखेला 5 वाजता ही बैठक आम्ही घेणार आहोत. मी कंपन्यांना तेव्हा म्हणजे त्यांना थडकावून सांगणार आहे की तुम्ही जोपर्यंत या पद्धतीचं योग्य औषध संशोधन करून मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत आमचे शेतकरी या बाबतीचा पैसा तुम्हाला देणार नाही. आणि हे मला त्यांच्या तोंडावर सांगायचं आहे, त्यांच्या समक्ष सांगायचं आहे, जेणेकरून उद्या आमच्या शेतकऱ्यांना ते लोक कोर्टात पण ते लोकांनी खेचलं नाही पाहिजे, लिगल त्रास झाला नाही पाहिजे. म्हणून या सगळ्या बाबतीची कारवाई किंवा पुढचा टप्पा 16 तारीख 5 वाजता आम्ही करणार आहोत, घेणार आहोत आणि त्यानुसार त्या बैठकीनंतर तुम्हाला माहिती मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. प्रत्येक औषधाचा प्रिन्सिपल घ्यायचा असतो, त्याप्रमाणे शासनाला पैसे भरले जातात आणि त्याप्रमाणे त्यांना विक्रीचे अधिकार देतात. म्हणजे ह्यांना काय माहिती नसतं अशातला काही भाग नाही. नंबर 1, आता तुम्ही नवीन पद घेऊन आला असाल, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, अशा बाटल्या असतात त्याच्यावर थ्रिप्स असं चित्र काढलेलं असतं. काउंटरवर औषधं ठेवलेली असतात, हे थ्रिपिसाइड आहे, थ्रिपिसाइड आहे, थ्रिपिसाइड आहे. विक्रेता सांगतो, लोक घेतात. थोडासा रिझल्ट येत असतो त्या गोष्टीनं, येत नसतो असं नाही, पण ती मुळात थ्रिप्ससाठी औषधच नसतात. त्याच्यावर लिहिलेलं असतं बायोस्टिम्युलंट, एनहान्स, प्लांट हेल्थ, असं सगळं लिहिलेलं असतं. आता ही औषध आहे ना दिसत नाही, पण हे विकताना थ्रिप्स ते औषध म्हणून विकतात. ही सांगताना थ्रिप्स औषध म्हणून सांगतात, त्याच्याशिवाय शेतकरी घेणारच नाही. आणि ह्यांना अथॉरिटी असते, यांनी आत्ताच तर काम करायचंय घरात. 8 महिने ते आमच्याकडे काम नाही मोठं. आपला आंबा बागायतर आज मोठ्या संकटात सापडलेला असताना आज अनेक अधिकाऱ्यांनी यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे. आणि ही पाठ फिरवलेली असताना ज्यावेळी कालच्या 2-4 दिवसामध्ये आमच्याकडे सन्माननीय डेपे सर आणि ठाण्यावरून म्हणजे विभागावरून काही अधिकारी आले होते सर्वेक्षण करण्यासाठी. सर्वेक्षण केलं गेलं, मात्र सर्वेक्षण कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे याचा त्यांना आजही त्यांचा जो पद्धत होती ती फार चुकीची आहे. आणि त्यामुळे शेतकरी आज हतबल झालेला आहे त्या थ्रिप्सने. मी तुम्हाला थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला मी सांगतोय, राग नसावा. मुख्य पीक आपलं म्हणजेच कोकणातलं आपल्या देवगड तालुक्यातील मुख्य पीक म्हणजे आंबा पीक, काजू पीक. आणि आंब्यावर आजच्या घडीला थ्रिप्सने अतोनात हैराण करून सोडलेलं आहे. आणि याच्यावरती जी केमिकल पेस्टिसाइडची फवारणी गेली, ही पेस्टिसाइड फार चुकीची आहेत, जी डुप्लिकेट नावाने म्हणजेच सेम लेबल सेम बॉटल मात्र आतमध्ये असलेलं केमिकल हे फार चुकीचं वापरलं गेलं आहे. त्यामुळे
किती जरी औषध फवारणी केली तरी शेतकऱ्याला त्याचा रिझल्ट मिळत नाहीये, शेतकऱ्याचा योग्य त्याचा उपयोग होत नाहीये. दुसरी गोष्ट अशी आहे साहेब, दरवर्षी शेतकऱ्यांना नवनवीन संकट असतं, त्यामध्ये अतिउष्णता, अति थंड. तर रोगीला त्याचे 1800 रुपये म्हणजे 50% किमतीने ती रोगीने त्याला औषध मिळतं, ते कीटकनाशक मिळतं. मग वरचे 1800 रुपये कशाचे घेतले जातात हा मुख्य विषय आहे. दुसरी गोष्ट अशी आहे साहेब, ह्या ज्या कंपन्या आहेत, ह्या कंपन्या इथल्या अधिकाऱ्यांना, कृषी अधिकाऱ्यांना पूर्णपणे मॅनेज केलेल्या असतात. त्यामुळे ज्यावेळी कृषी अधिकारी या ठिकाणी त्यांच्यावर छापे टाकतात, काउंटर विक्री नसताना सुद्धा ती औषधे विकली जातात. त्यामधील घटक कोणता आहे हे शेतकऱ्यांना माहिती नाही. पण शेतकरी आज सगळे शेतकरी सुशिक्षित नसते की मी एक प्रतिनिधी म्हणून, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून, मी कुठल्या राजकीय पक्षाचं समर्थन करत नाही किंवा यांचा मी नेता नाही, फक्त एक शेतकऱ्यांच्या पोट तिडकीने बोलतोय की शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा. आजपर्यंत आंबा बागायतदारानं कोणत्याही प्रकारचं वाईट पाऊल उचललं नाहीये, पण यावर्षी 100% मला वाटतं एक तरी आत्महत्या होणार, पण ती होऊ नये यासाठी आपल्याला विनंती आहे की साहेब, शेतकरी मरता कामा नये, बळीराजा मला जगला पाहिजे, शेतकरी वर्गाला न्याय मिळाला पाहिजे अशी आपल्याला मी हात जोडून विनंती करतो साहेब. धन्यवाद. पूर्णपणे थ्रिप्सने ग्रासलेला आहे, यावरती बऱ्याच प्रमाणात चर्चा झालेली आहे, व्हिडिओ पण व्हायरल झालेले आहेत. आणि त्याच्यातून साहेब आपली एक विनंती असेल की ज्या ऑथोराइज ज्या कंपन्या आहेत कीटकनाशकाच्या, त्याच्याच फक्त त्यांचीच फक्त या ठिकाणी विक्री झाली पाहिजे. आणि ज्या दिल्लीमेड कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपनी नाही आहेत, त्यांची योग्य तपासणी व्हावी. बायो 303 आहे, ह्या ज्या कंपन्या आहेत त्यांची माहिती द्या. ती तुम्ही औषधं चेक केलं का? तुम्ही कुठची औषधं सांगता? ही कीटकनाशकं सांगता. थ्रिप्स वरची जी औषधं आहे त्याच्यावरती बोलतो तुम्ही. औषधच नाही तुमचा तुम्हाला म्हणजे काहीच माहिती नाही सर. औषधाची नाव माहिती नाही. कसं काय करणार? 50 वर्ष मी धंदा या औषधं तुम्ही जे ज्या कंपन्यांच्या नावाचे औषधे हे वापरतात त्याचा अगर इफेक्ट अगर आम्हाला भेटत नसेल तर एक तर आम्ही खर्च का करावा. दुसरा मुद्दा असा आहे, शासनाकडून याच्याकडून थोडी रास्त अपेक्षा अशी आहे की ज्या औषधाचा इफेक्ट नसेल तर त्या ह्या लोकांना सगळ्यांना शंका आहे की बाबा ती औषधं कदाचित फॉल्टी असू शकतात. मग शासनाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही जसे सेवक आहात तसे मीही सेवक आहे. शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही प्रामाणिक पद्धतीने आतापर्यंत त्या औषध कंपन्यांवर कारवाई केली पाहिजे होती. बाबा तुझे औषध विकतोय त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचा, बागायतदारांचा फायदा होत नाही, त्यावर मी कारवाई करतो, त्याला ब्लॅकलिस्टवर टाका, त्याला इथून बाहेर काढून तरच फायदा आहे. हे तुम्हाला जे स्पष्टीकरण द्यायला लागतं, त्याला 2 मिनिटं थांबा. हे तुम्हाला जे स्पष्टीकरण द्यायला लागतं की मी त्याच्यातला नाही, हे का द्यायला लागतं माहितीये? कारण का संशय निर्माण झालेला आहे लोकांच्या सगळ्यांच्या मनामध्ये हे नेमकं आमच्या ह्या औषध कंपन्या एवढ्या का ताकदीच्या वाटतायत, त्यांचे दुकानं काय इफेक्ट नसताना पण त्यांची आमच्या देवगडमध्ये दुकानं का दिसत आहेत? म्हणजे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय तर होऊ शकत नाही ना. म्हणून तुमच्यावर संशय, म्हणून तुम्हाला स्वतःवर संशय जर दूर करायचा असेल ना, तुम्ही त्यांच्यावर एकामागे कारवाई करायला सुरू करा ना. त्या लोकांच्या दुकानं बंद करा, प्रोडक्ट बंद करा, चालणारे प्रोडक्ट ह्या लोकांना द्या ना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील माणगाव हायस्कूलमध्ये एक आगळा वेगळा शिक्षक दिन साजरा केला जातो. संपूर्ण देशभरात 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा होत असताना या हायस्कूलमध्ये 11 फेब्रुवारीला शिक्षक दिन साजरा होतो. याचं कारण पण वेगळं आहे. या हायस्कूलचे प्रारंभिक मुख्याध्यापक दिवंगत मोहनराव रांगणेकर यांचा स्मृतिदिन म्हणून हा शिक्षक दिन साजरा केला जातो. पाहूयात.
डेसिमल फॉर्म. मग तुझं पहिलं उत्तर आहे, पहिलं गणित आहे 9 1/100. मग हे आपण सोडवणार कसं? 3 डिजिट नंबर आहे आणि जेव्हा 3 डिजिट नंबरचा जेव्हा छेद हा 3 डिजिट नंबरचा असतो तेव्हा त्याचा आन्सर सुद्धा 3 डिजिट नंबरचा येतो. म्हणून आपल्याला इथे येणार 9.01. मी 6वीला विज्ञान विषय शिकवला. त्या मुलाने मला खूप सहकार्य केले. खूप छान वाटलं मला शिकवताना. मी आज आठव्या वर्गाला इतिहास हा विषय शिकवला. जेव्हा मी पहिली वर्गात गेली तेव्हा मला खूप भीती वाटत होती, कारण आपलेच मित्रमैत्रिणी त्या वर्गात होते. त्यांना कसं समजावून सांगायचं हेही मला कळत नव्हतं, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं. आज मी 9वीला अल्जेब्रा म्हणजेच मॅथ्स पार्ट 1 शिकवलं. त्यात त्यांनी खूप मला छान रिस्पॉन्स दिला. मी सांगितलेलं त्यांना कळलं असं ते म्हणाले. माझ्याच वर्गाला शिकवताना मला खूप भारी वाटलं. आमच्या शाळेचे पहिले मुख्याध्यापक रांगणेकर सर यांच्या आठवणीत 11 फेब्रुवारीला साजरा होतो. दिनामध्ये असा अनुभव आला, जेव्हा विद्यार्थी असतो आणि जेव्हा शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा असा अनुभव एक वेगळं वाटलं. आम्ही जेव्हा दंगा करतो तेव्हा शिक्षकांना किती त्रास होत असेल हे आम्हाला अनुभवायला मिळालं. आणि एक मजा पण वाटली की आपल्या मित्रमैत्रिणींना आपण शिक्षक बनून आपल्या शिक्षकांच्या भूमिका घेऊन आम्ही शिकवतोय हे एक चांगलं वाटलं. आणि वाईट पण वाटलं थोडंसं जे आम्ही दंगा करतो त्याच्यावर. विद्यार्थी शिक्षक दिना दिवशी मी इयत्ता 5वीला शिकवलं. या लहान मुलांना शिकवताना मला खूप आनंद झाला आणि मला हेही समजलं की जेव्हा आमचे शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा आम्ही जेव्हा मध्ये मध्ये बोलतो तेव्हा त्यांना शिकवताना किती डिस्टर्ब होतो, त्रास होतो तेही मला अनुभवलं. परत या छोट्या छोट्या मुलांना छोट्या छोट्या शिक्षा देतानाही मला खूप आनंद झाला आणि जेव्हा ते प्रश्नांची उत्तरं देतात तेव्हाही मला खूप समाधान वाटलं की आमच्या शाळेची मुलं इतकी हुशार आहेत हेही मला कळलं. नमस्कार, माझे नाव नंदिनी शावराम माडगूर. मी इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. मी आज मुख्याध्यापिका म्हणून काम बजावले. आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव असा होता.
आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव होता. आज मी 8वी क या वर्गास मराठी हा विषय शिकवला. हा विषय शिकवत असताना मला खूप अनुभव आले आणि चांगली गोष्ट म्हणजे ते मी जे शिकवत होते त्या वर्गातले ते सगळे मुलं मी जे सांगत होते ते शांतपणे ऐकत होते. हा अनुभव म्हणजे किती शिक्षक कष्ट घेतात, मुलांना शिकवतात. 50 ते 60 मुलांना शिकवणे ही काही सोपी गोष्ट नाही. त्यांना समजण्यापर्यंत समजवण्यापर्यंत शिकत राहणे ही खूप कष्टाची गोष्ट आहे आणि याचा मला आज अनुभव आला आणि याचा खूप आनंद आहे की मला हा अनुभव घेता आला. अनुभव चांगला होता. मी इयत्ता 7वी ब या वर्गाला चित्रकला विषय शिकवला. फार चांगलं वाटलं. मुलांनी पण चांगला प्रतिसाद दिला. पुन्हा चांगलं वाटलं शिकवायला आणि त्यांना समजलं पण मी काय शिकवलं ते. हे बघून तर मला आणखी आनंद झाला. हो, खूप कठीण आहे. मुलांना बघून तर आणखी समोरच्यांना समजते की नाही असं होतं आणि आपण जेव्हा हसतो तेव्हा शिक्षकांना कसं वाटतं हे समजलं. आज मुलं जेव्हा हसली तेव्हा म्हणजे त्यांना समजलं नाही तेव्हा आपल्याला पण वाईट वाटतं ना, शिक्षकांना पण वाईट वाटतं. मग ते आज फिलिंग आली की कसं वाईट वाटतं. मग आपल्यामध्ये काय कमी आहे, आपण काय केलं नाही आहे, काय करायला पाहिजे हे समजलं त्याच्यातून. हसणार नाही पुन्हा शिक्षकांना बघू. आता काय नाही, आता मस्ती नाही. जेव्हा अभ्यास असेल तेव्हा अभ्यासच करणार, पण जेव्हा मस्ती करायची असेल तेव्हा मस्तीच करणार असं घेतलं. मी माणगाव हायस्कूलमधील 9वी अ च्या वर्गामध्ये शिकत आहे. देशभरात हा शिक्षक दिन 5 सप्टेंबरला साजरा केला जातो, परंतु माणगाव हायस्कूलमध्ये म्हणजेच माझ्या शाळेमध्ये 11 फेब्रुवारीला हा दिन साजरा केला जातो. याचे कारण हेच आहे की कैलासवासी मोहनराव रांगणेकर सरांच्या स्मृती दिनानिमित्त हा दिन साजरा केला जातो. आम्ही बॅक बेंचर, आम्ही रोज शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो, पण आज मला समजले की प्रत्येक शिक्षकाची ही चेष्टा मस्करी केली जात नाही आणि शिक्षक म्हणून शिकवताना खूप कष्ट मेहनत घेतली जाते. त्यांना आपण जेव्हा चेष्टा मस्करी करत शिकत असतो तेव्हा आम्ही पाठीमागे बसून शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो, परंतु आज मला अनुभव आला की कुठल्याही शिक्षकांची चेष्टा मस्करी करता कामा नये. कारण शिक्षक होताना आणि शिक्षकांना चेष्टा मस्करी सहन होत नाही, त्यांना खूप त्रास होतो आपल्या चेष्टा मस्करीचा. हे मी जेव्हा प्रत्यक्षात शिकवलं तेव्हा मला ह्याचा खूप मोठा अनुभव आला. मी 9वी अ व 7वी अ या वर्गाला इतिहास हा विषय शिकवला. मला यामध्ये खूप मोठा अनुभव आला की मला असं समजलं की शिक्षक हे आम्हाला शिकवताना खूप कष्ट घेतात, खूप मेहनत घेतात, तसेच त्यांना खूप परिश्रमही घ्यावे लागतात. खरं तर संपूर्ण देशभरात 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे, परंतु आमच्या या श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयामध्ये 11 फेब्रुवारी हा शिक्षक दिन म्हणून आम्ही साजरा करतो. याचं कारण असं आहे की आमच्या शाळेचे प्रारंभिक मुख्याध्यापक कैलासवासी मोहनराव रांगणेकर यांनी 70-75 वर्षापूर्वी एक मोठा दृष्टिकोन ठेवून आपल्याकडे मोठं क्वालिफिकेशन आणि नोकरीच्या संधी असतानासुद्धा इथे येऊन ग्रामीण भागात शाळा सुरू केली आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची दालनं खुली करून दिली. आपलं तन मन धन हरपून इथे काम केलं आणि त्यांनी आपल्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. या सगळ्या व्यापामध्ये, शाळेच्या व्यापामध्ये त्यांची तब्येत बिघडली आणि ते शाळेत सेवेत असताना त्यांचं निधन झालं. त्यांची स्मृती आमच्या डोळ्यासमोर कायम राहावी
या दृष्टिकोनातून हा आजचा दिवस 11 फेब्रुवारी आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करतो। या दिवशी पूर्ण शाळेचं व्यवस्थापन ही मुलं चालवत असतात। मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अगदी शिपाईसुद्धा ही संपूर्ण मुलं संपूर्ण या शाळेचं नियोजन करतात, स्वतः टाईम टेबल बनवतात, शिकवतात आणि संपूर्ण शाळा ही मुलांच्या नियोजनाने चालते। फक्त निरीक्षक म्हणून शिक्षक काम करत असतात। अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने जी मोहनराव रांगणेकरांना अपेक्षित होती ती शिस्त आजही या शाळेत आमच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा जपलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित आणि कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित गणेश सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता। या स्पर्धेचा निकाल मागे गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती जाहीर झाला आहे। या स्पर्धेत कोणी बाजी मारली पाहूयात। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर झालाय। सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित या स्पर्धेचं हे सलग 10वं वर्ष होतं। दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता। माघी गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हे निकाल जाहीर करताना आम्हाला आनंद होतोय। एकापेक्षा एक हटके देखावे या स्पर्धकांनी साकारले होते, मात्र यात बाजी मारली ती कुडाळ माणगाव येथील आनंद मेस्त्री मोपकर यांनी। आनंद मेस्त्री प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले। वेंगुर्ला कर्ली येथील रुपेश मळेकर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले। वैभववाडीतील साळुंखे परिवार यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय, तर सावंतवाडी सोनुर्ली येथील मुकुंद परब, कुडाळ सरंबळी येथील अभय कदम, देवगड येथील अनिल बांदकर, देवगड येथील मोहन मेस्त्री, दोडामार्ग येथील निलेश खाडी, कणकवली येथील आशुतोष ठाकूर, मालवण येथील दासू गोवेकर, वैभववाडी येथील राजाराम वळंजू, सावंतवाडी येथील अखिलेश कानसे, कुडाळ येथील मिलिंद परब यांना उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झाले। या गणेश सजावट स्पर्धेच्या परीक्षणाची धुरा सांभाळली ती आरोस पंचक्रोशी हायस्कूल आरोसचे कला शिक्षक LK सावंत यांनी। या विजेत्यांना 1 मार्चला सावंतवाडी चराठा भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या कोकण 7 लाईव्हच्या वर्धापन दिन सोहळ्यात गौरविण्यात येणार आहे। विजेत्यांचं टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम। बोगस कीटकनाशकांचे पैसे आंबा बागायतदार देणार नाहीत। आणि कोकण 7 लाईव्हच्या गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।